फ्रेंड्स, खास खाते राहू किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत। मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की आपले 101 सबस्क्रायबर झालेले आहेत। तेव्हा पुढील व्हिडिओ आपण प्रश्नोत्तरांचा करणार आहोत। तुम्हाला जर काही त्याबद्दल काही विचारायचं असेल, माझ्या रेसिपीबद्दल, माझ्या रेसिपीच्या व्हिडिओबद्दल, तर तुम्ही मला त्या कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता। तसेच काही सजेशन द्यायचे असेल तर ते सुद्धा देऊ शकता। तर तुम्हाला जेवढे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये लिहा, मला कळवा। तर चला आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। मी आज एक आगळी वेगळी रेसिपी दाखवणार आहे। त्या रेसिपीचं नाव आहे कोबीचा हलवा। कोबीचा हलवा? हो हो, अहो कोबीचाच हलवा मी करणार आहे। चला तीच रेसिपी तुम्हाला मी दाखवते। सर्वप्रथम इथे 2 बाउल किसलेली कोबी उकडून घेतलेली आहे आणि त्यात उकडताना वेलदोडे घातलेले आहेत। इथे 1 बाउल साखर, 1 बाउल उकडलेला किसून बीट घेतलेला आहे, अर्धा बाउल मिल्क पावडर, अर्धा बाउल ओलं खोबरं, 10 ते 15 काजू, 10 ते 15 बदाम, मनुके, स्वादासाठी वेलची आणि जायफळाची पूड, तसेच 4 चमचे तूप। तर चला आपण रेसिपी करायला सुरुवात करूया। सर्वप्रथम मी पॅन ठेवते आणि त्याच्यात 3 चमचे साजूक तूप घालत आहे। छान आता वितळलेलं आहे। त्यात सर्वप्रथम आपण काजू घालू, बदाम घालू आणि ते थोडे परतून घेऊयात। मनुके घालूयात। त्यात मी आता उकडलेली कोबी घालत आहे। त्यात उकडताना वेलची घातली होती, त्यामुळे त्याचा उग्रपणा कमी होतो। छान परतून घेऊया। झाकण ठेवते, वाफ येईल म्हणजे। त्यात मी आता हा उकडून किसलेला बीट घालत आहे त्याच्यात आणि परत परतूया चांगलं। ओलं खोबरं घालते, मीठ पावडर घालत आहे अर्धा बाउल, त्यामुळे हलव्याला खूप छान चव येते खव्यासारखी। साखर घालत आहे 1 बाउल, जायफळ आणि याची पूड घालत आहे वेलचीची। आपला स्पेशल कोबीचा हलवा तयार झालेला आहे। तो मी आता सर्व करते। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। तोपर्यंत खाते रहो, खिलाते रहो, खुश रहो। बाय बाय।